बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सुंदर सुंदर. कुणकेश्वर जत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसर, गाभारा आणि संपूर्ण कुणकेश्वर क्षेत्र आकर्षक अशा विद्युत रोषणाईनं उजळलेलं पाहायला मिळत आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी परिसरात ठिकठिकाणी उंच वॉच टॉवर उभारले जाणार असून गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसंच भक्तांच्या सोयीसाठी विशेष उपाययोजना, शिस्तबद्ध दर्शन रांगा, भाविकांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी भक्त निवासापासून बॅरिकेड्स लावून रांगांची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. सुंदर सुंदर जबरदस्त. वाटण्यासाठी केला ॲमेझॉन बंद करू.
आहे